आहेत ते न्याय देणारेच, डोळ्यावर पट्टी बांधून कानाने ऐकून न्याय देत आहेत असं लोक म्हणायला लागलेले. आणि आज एक पक्षाच्या पक्ष पळवण्याचं काम म्हणजे एखादा दिवसा ढवळ्या या घरावर दरोडा घातला. आपण सगळे या गल्लीतले बघत बसलोय आणि दरोडा घालायचं काम दिवसभर चालू आहे. असं हे पक्ष पळवून नेण्याचं काम गेले 6 महिने चालू होतं आणि कोणाला माहिती नव्हतं, काही नव्हतं. 8 लाख कागदपत्र उद्धव ठाकरे साहेबांनी मला वाटतं सबमिट केलेली, पण निकाल दिला ऍफिडेव्हिट सर आणि निकाल दिला. त्यावेळी निकालात असं सांगितलेलं आहे की यांच्याकडे एवढे आमदार आहेत, एवढ्या आमदारांना एवढी मतं आहेत, ती 76% आहेत. यांच्याकडे उरलेल्या आमदारांची संख्या एवढी आहे, त्यांना एवढी मतं आहेत, ती 25% का 24% आहेत. म्हणजे पर्यायाने लोक यांच्या मागे जास्त आहेत. आणि ऍफिडेव्हिट जे दिलेले आहेत ते तपासण्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही, तरी हा पक्ष यांच्या नावाने, हे चिन्ह यांच्या नावाने असा निर्णय देण्यात आलेला आहे. म्हणजे निकालातही दिवसाढवळ्या दिसतंय की आम्ही काम आमचं पूर्ण केलेलं नाही, तपासणी आमची पूर्ण झालेली नाही. पण आम्हाला कोणीतरी सांगतंय की बाबा लवकर निर्णय करा. आणि हा निर्णय झाल्यावर माझी शंका आहे की सुप्रीम कोर्ट म्हणेल अरे मग आता पक्षात काय, त्यांच्या हातातच गेला पक्ष. म्हणजे डिस्क्वालिफिकेशन पक्ष बदलला तर होतं, तर पक्षच यांच्या बाजूने असेल तर मग आता बाकीच्या केसेस कुठे राहिल्या, असं होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं न्याय आहे किंवा नाही याचा फैसला सगळ्यात मोठ्या न्यायालयात म्हणजे जनतेच्या न्यायालयात जाऊनच आता करावं लागेल. कारण या देशातली जनता इंदिराजींच्या वेळी देखील, इंदिराजींना घालवणारी जनता याच देशातली, 2 वर्षांनी हे सगळं चुकीचं चाललंय असं समजल्यावर त्याच इंदिराजींना परत आणणारी देखील जनता भारतातलीच होती, हे संबंधितांनी विसरू नये. आणि म्हणून आता जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर मला खात्री आहे की याचा निवाडा 100% आवश्यक त्या पद्धतीनं लागेल. कधी मान्य करणार नाही. ती म्हणजे आमच्यापर्यंत जी माहिती देणारी व्यवस्था आहे तीच बंद करावी, तर भारतातली जनता पक्षात आहे त्यांच्या लगेच लक्षात येतं की चाललंय ते काही बरं चाललेलं नाही. आज देशामध्ये महागाई